तिथे बघा आम्ही हा सोफा आता डबल सोफा आहे बघा आमचा हा, असं उघडला की मोठा होतो बघा एवढा, आणि ह्याच्यात सामान आहे आणि हे वरती केलं की असं सर्व आपण यूज करू शकतो. तर एवढा मोठा आमचा सोफा आहे. आता आम्ही सुतारला बोलावलेला आहे जरा ओपन करायला. काय तिकडे हां काय होतं असं, हां तेलाची बॉटल होती म्हणून ते अडकत होते. बोला आम्ही उघडत का नाही. आणि इकडे आम्ही बेड बघा 2 बेड असतात, एक पातळ बेड आहे त्याचा आणि एक मोठा बेड आहे त्याचा. कुशन दिलो जात मग जाते जात मध्ये. अशा प्रकारे आम्ही सर्व काढून घेतलेलं आहे सामान बघा. इकडे आहे सर्व तिकडचं, आणि आमची दिलू आतमध्ये बसलेली. आता दिलूला बंद करूया. ही गेली दिलू आतमध्ये. दिलू आता कशी येणार बाहेर? दिलू कशी येणार बाहेर? तू दिलूला आतमध्ये ढकलूया. दिलू आता पॅक झालेली आहे. हवा बिवा पास होऊ शकते, पण दिलू आमची बाहेर नाही होऊ शकत. आता दिलू बिल्लू आता बाहेर कशी येणार तू? आता बघा सर्वात आधी ना हे खालचं काढायला लागतं. आता इथे बघा हा आपला पाना आहे. पाना घेऊन आपल्याला सर्व आता उघडायचं, सर्व हे खोलायचं आता. इथे रशी बघा, साडी नंबर 1, साडी नंबर 2 आणि 3 अशी. हां असा. चला आता आपण जाऊया वरती. वरती बघा सर्व खाली आहे. ही साडी आता आपण वरतून फेकून देणार आहे, म्हणजे आपल्याकडे एक हँड आपल्याकडे ठेवणार, दुसरा हँड खाली देणार आहे. ह्या साडीच्या मदतीने आम्ही हा खाली पण घेतला होता, तो वरती पण घेणार. तिकडे बघा हे आलेलं आहे वरती पूर्ण प्रॉपरली. हा देतोय, बाई देतात हे बाहेर. एक एक करून आणणार होते, पण दम लागतं वरती खेचताना. हलकं वाटतं पण हलकं नाही. अजून साडी पाहिजे नाही बास होईल एवढी, खेचायला होईल ना ते. अशा प्रकारे सर्व बेड आणलेला आहे वरती. सर्व म्हणजे एकच बेड आणलेला आहे. लास्ट टाइम असाच आम्ही खाली घेतला होता साडीनी.
आणि आता साडीनेच वरती घेतो. आता परत ह्याला इकडे आता जॉईन करूया आपण प्रॉपरली. गादी नंबर 1 येते लो इकडे पडली. आमची इकडे सुपरवायझर इकडे बसलेली आहे. दिलू बरोबर घेतलं ना आम्ही सर्व वरती. हे बघा आता सर्व ओपन झालेलं आहे इकडे. आता इकडे आम्ही आमची डान्स प्रॅक्टिस करू शकतो. हे बघा हा आमचा मुंबईचा बुब्बू. हाय बोल हाय. काय नाव आहे तुझं? हाय बुब्बू. आता तुम्हाला मजा दाखवतो बघा. ही इकडे खाते आहे. इकडे खात्याने आमचे दिल दाखवतो तुम्हाला इकडून बघा. हे बघा इकडेच बसली दिसते का तुम्हाला? इकडे दिसली का? उघडलं की मग त्याला ती अशी त्याच्या अंगावर जाईल. हे बघा दिलू. काजल हे बाई आपल्या चाळीतल्या पार्टी मागतात आहेत. इकडे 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 कसले पार्टी मागतात माहिती का तुला? काय माहिती? मला काय माहिती कसली पार्टी ते गेले बघ. मी नाही बोललो त्यांना. स्वतःने त्यांनी मला थांबवलं इकडे. तर तिकडे समोर सर्व भांडी खेळतात आहे बघ. इकडे इकडे न्यू इयर आहे बोलते. न्यू इयर आहे. हां ते परी नाही का छोटी, तिथे हाक मारायला गेलेली. हाक मारायला म्हणून तिला काय समजलं असेल काय? हां समजलं. त्यांच्या घरी जाऊन आले. या भांडीच्या साहित्यामध्ये काय काय बनवू शकतो आम्ही? चाय घे. फक्त चहा का? बाहेर चाय काय बनवून पाहिजे तुम्हाला? नको हो. मी लहान मुलांना आता बघा हिने मागितली पार्टी. आता लहान मुलांना पार्टी द्यायला लागेल तुला. पार्टी काय पाहिजे? काय लहान मुलांना कसली पार्टी पाहिजे असते? नाही नाही पण कशाबद्दल? अॅनिव्हर्सरीची. लक्षात आहे तिला? माझा बर्थडे पण तेव्हाच आहे, मला लक्षात आहे. अच्छा बरोबर बर्थडे झाला तर तुझा? नाही. मग लहान मुलं काय मागतात पार्टीमध्ये? काय करतात पार्टीमध्ये? काय मागतात? चॉकलेट. देख सबसे पहिला ते घुसने लिया देख. ए परी अरे ही पण वाढली. जर येलो नहीं चाहिए. अरे वाह तुला पाहिजे? नको. गेली मम्मी बघ. हे चल दिल आतमध्ये. दिलू बस इकडे. भांडी खेळते त्याच्यावर. भांडी खेळा. ये गाड़ी का लग गया. ये ब्लैक है ना, ये गाड़ी का लग गया. गाड़ी का चटका लग. वो देख खेल रही है. नमस्ते. आज आम्ही शेजाऱ्यांच्या घरी आहे ना, बर्थडेला जातो आहे. लहान मुलांचा बर्थडे बोलला की गर्दी असतेच ना. सच्चा मला हाय करू सध्या. आमच्या गाडा त्यांची होल फॅमिली. माझी चुलती लास्ट. त्यांच्या बहिणी वगैरे सगळे विचारतात.
मला पण यापुढे तुमच्या दुसऱ्या सबस्क्रायबर तुमच्या भरपूर रेसिपी करतात. हे बर्थडे गर्लला गिफ्ट काय आणले दाखवा. बर्थडे गर्लला गिफ्ट काय आणले दाखवा. दाखवा मी पण आणलंय. कार्तिक ने दिलंय. ही आहे माझी मामी. ही काकींची खूप मोठी सबस्क्रायबर आहे. अजून ही आहे माझी आजी. ही पण सबस्क्रायबर आहे काकींची. मामा पण खूप मोठा सबस्क्रायबर आहे. सगळ्यात मोठी सबस्क्रायबर तूच आहेस. आणि मी आहे सबस्क्रायबर आहे. मोठी सबस्क्रायबर. तिला सर्व लक्षात आहे. अॅनिव्हर्सरी पण लक्षात आहे. तिला सर्व लक्षात आहे. सगळं लक्षात आहे. आता सर्व लहान मुलांनी गाणं पण म्हणून दाखवा. मी मारतो ना. आता मी मारीन ना. उभं राहून. कोशिंबीर कॅमेरामॅन. अरे आ ना प्रणव. कधीपासून व्हिडिओ बघता आणि काय आवडतं ब्लॉग्स मध्ये. लगेच नाही पेटणार. खालपर्यंत जाऊन मग फुटतं ते. हो बाजू. अबे आता हे काय? Happy birthday to you. चापूल मी केक ही माझी आत्या आहे. तिने माझा केक बनवलाय. आता जो पूल मी होता तो तो आणि त्याचा पहिलाच आपण दोन्ही केक बनवले घरी. काय नाव तुमचं. विद्या महाडी. ते कंबर हलाव.